नमस्कार, मी सीमा जोशीज रेसिपीत आपले स्वागत आहे। आज मी बनवणार आहे आंबाडीच्या बोंडाची टेस्टी आणि सर्वांच्या तोंडाला पाणी सुटणारी चटणी। आंबाडीची बोंड आहेत हे, आपण याची खमंग अशी मस्त चटणी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 4-5 लसणाच्या पाकळ्या, लाल तिखट घ्यायचं आहे, याऐवजी मिरची वापरू शकता हिरवी, चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे जिरं, गूळ आणि मीठ। चला तर मग कृतीला सुरुवात करू। हे बोंड आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ प्रथम। नवीन व्ह्यूअर्स असाल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल। त्यानंतर याच्या ज्या पाकळ्या आहेत अशा हे असं आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत अशा, आणि हे जो भाग आहे हा फेकून द्यायचा आहे। अशा प्रकारेच मी सर्व हे बोंड आहे साफ करून घेणार आहे। अशा ह्या बोंडाच्या सगळ्या पाकळ्या काढून घेतलेल्या पाकळ्या आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून यामध्ये तिखट टाकायचं आहे आपल्याला आवडतं त्या प्रमाणामध्ये, जिरं 1 चमचा, मीठ चवीनुसार, लसणाच्या पाकळ्या। आता हे मिक्सरवर पहिले आपण थोडंसं फिरवून घेऊ। बघू शकता अशी झालेली आहे ही चटणी। आता यामध्ये गूळ टाकायचा आहे। नंतर सुरुवातीला जर गूळ टाकला आपण तर चटणी खूप पातळ होते। आता पुन्हा एकदा याला मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊ। बघू शकता अशा प्रकारची आपल्याला थोडीशी जाडसर, एकदम बारीक नाही अशी चटणी मिक्सरवर वाटून घ्यायची आहे। आता आपण याला छान मस्त वरून तडका देऊ। तेल गरम झालेलं आहे, आता यामध्ये मोहरी टाकून घेऊ। गॅस बंद करून घ्यायचा आहे। त्यानंतर थोडंसं हिंग, आणि आता ह्या चटणीमध्ये आपण फोडणी टाकून घ्यायची आहे। मस्त खमंग अशी फोडणी बसली आहे, आणि शक्यतो फोडणी देताना लोखंडी भांडच वापरायचं। ही चटणी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता। खूप सुंदर अशी चव लागते। बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।